हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोमल स्पेशल चॅनलमध्ये। आज आपण इथे बनवणार आहोत रसमलाईची बर्फी। तर इथे मी घेतलेला आहे पाव किलो पनीर। त्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध। हे 200 ग्रॅम दूध आहे। जेवढं आपण पनीर घेणार ना तेवढंच दूध घ्यायचं आहे। 1 टेबलस्पून रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा। 1 ते 1.5 टेबलस्पून तूप घेतलेले आहे मी इथे मी 2 टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेली आहे। साखर मी इथे अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, कारण आपली मिल्क पावडर गोड असते म्हणून मी ते अर्धा वाटी साखर घेतलेली आहे। ड्रायफ्रूट्स लागणार आहे आपल्याला आणि वेलची पावडर। इथे आपण आता पनीर कट करून मिक्सरला वाटून घेऊया। बघा असं दाखवते मी। असं थोडं थोडं कट करून घ्यायचं आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे फक्त। बघा अशी पीस करून घेतलेले आहेत। आता आपण हे मिक्सरला थोडंसं बारीक करून घेऊया, म्हणजे हे छान स्मॅश होईल। बघा इथे आपण मिक्सरला पनीर बारीक करून घेतलेले आहे। एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे बघा। म्हणजे जी रसमलाईची बर्फी असते ना ती अशी मऊसूत पाहिजे आणि दाणेदार पाहिजे, म्हणून बघा मी असं बारीक करून घेतलेलं आहे। इथे मी एक कढई घेतलेली आहे। आता आपण या कढईमध्ये हे मिश्रण काढून घेऊया। याच्यामध्ये आपण साखर टाकूया, मिल्क पावडर, रवा, हे मिश्रण थोडं हलवून घेऊया। आपण याच्यामध्ये रवा टाकलेला आहे, कारण रव्यामुळे जे दाणेदारपणा असतो ना तो येतो आपल्या मिठाईला। आता आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊया, दूध घालूया, बघा आपलं मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे। आता इथे आता हे मिश्रण आपण इथे शिजवून घेऊया। गॅस मंद ठेवलेला आहे, फास्ट गॅसवरती आपल्याला शिजवायचं नाहीये। थोडंसं हलवून घेऊया। एकसारखं मंद गॅसवरती हे मिश्रण छान असं हलवून घ्यायचं। बघा मिश्रण छान असं उकळायला लागलेलं आहे। मंद गॅसवरती हे मिश्रण छान असं उकळून द्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं हलवत राहायचं आहे। तुम्ही बघा हे एकदम मस्त असं शिजत आलेलं आहे। आता आपल्याला हे पूर्ण दूध आटेस्तोपर्यंत इथे शिजवायचं आहे, म्हणजे काय होणार ना आपली मलाई बर्फी मस्त होईल। बघा याच्यामध्ये गुठळ्या पण राहिलेल्या नाही आहेत। आता एकदम छान असं मिश्रण झालेलं आहे। बघा इथे खूपच मस्त आपले हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि बऱ्यापैकी हे मिश्रण इथे आटलेलं पण आहे। तुम्ही बघा याचा टेक्स्चर बघा किती मस्त आलेला आहे। जेवढं पनीर आहे ना तेवढंच आपण इथे दूध घेतलं होतं, कारण आपल्याला पनीर आणि रवा आहे ना ह्या दुधामध्ये ह्याचा शिजवायचा असतो, म्हणजे आपली ही मिठाई आहे ना खूपच मस्त बनते। हे मिश्रण हलवताना थोडी काळजी घ्यायची आणि सतत आहे ना असं खालून असं हलवत जायचं, म्हणजे आपल्या खाली हे मिश्रण लागणार नाही। बघा अजिबात हे मिश्रण इथे लागलेलं नाहीये। बघा मी तुम्हाला इथे दाखवते मी केवढं आठवलंय हे मिश्रण। बघा हे मिश्रण लगेच पडत नाही। आता आपल्याला हे मिश्रण आता थोडा वेळ थंड करून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, मग आपल्या ह्याच्या मस्त अशा बर्फी तयार होईल। बघा इथे मिश्रण आता चांगलं तयार झालेलं आहे। मी ते आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण असंच थंड होऊन द्यायचं थोडा वेळ, मग आपण एका प्लेटमध्ये काढायचं आणि थंड झाल्याच्या नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। बघा आता आपण हे मिश्रण थोडं थंड व्हायला ठेवलेलं आहे। याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकून घेऊया आणि छान असं हलवून घेऊया। वेलची पावडर सगळ्यात शेवटी टाकायची। इथे एक प्लेट घेतलेली आहे मी। आता आपण याला तूप लावून घेऊ थोडंसं।
तूप थोडंसं लावून घ्यायचं म्हणजे चिकटणार नाही आपली बर्फी इथे. आता हे मिश्रण जे आहे ना ते आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा हे मिश्रण अजिबात आपल्या कढईला चिटकलेलं नाहीये. एकदम मंद आचेवरती आपण हे मिश्रण शिजवलेलं आहे. हे मिश्रण अजून देखील गरमच आहे, म्हणून एका चमच्याच्या साहाय्यानेच हे मिश्रण पसरून घ्यायचं आपण. तुम्ही जे मिश्रण बघितलं असेल हे बघा, हे मिश्रण एकदम दाणेदार आहे. असं एकदम मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. बघा अशा प्लेन कलथ्याने असा वरचा जो भाग आहे ना तो असा प्लेन करून घ्यायचा. आता आपण याच्यावरती ड्रायफ्रूट्स काढून घेऊया. बघा खूपच मस्त आपण अशी ही मिठाई केलेली आहे. थंड झालेलं आहे हे मिश्रण. आता आपण हे फ्रीजला थोडा वेळ थंड व्हायला ठेवून देऊया. बघा इथे आपली रसमलाई बर्फी तयार झालेली आहे आणि थंड पण झालेली आहे इथे मस्तपैकी. आपण याच्यात थोडंसं केसर टाकून घेऊया. केसरच्या काड्या टाकून घेऊया. आता आपण सुरीने कट करून घेऊया बर्फी. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट येत राहतील. बघा किती मस्त आपली अशी मिठाई इथे तयार झालेली आहे. बघा किती मस्त अशी ही मिठाई तयार झालेली आहे.